गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। नवीन सिलेबस अनुसार रिप्रोडक्शन इन लोअर एंड हायर प्लांट्स ला सुरुवात करत आहोत। फर्स्ट चैप्टर मध्ये या पीपीटी मध्ये आपण पुढील कंटेंट पाहणार आहोत। व्हाट इज रिप्रोडक्शन, रिप्रोडक्शनचे मेन टाइप्स। मेनली दोन टाइप्स मध्ये रिप्रोडक्शन घडत असते, असेक्सुअल रिप्रोडक्शन आणि सेक्सुअल रिप्रोडक्शन। असेक्सुअल रिप्रोडक्शन आणखी दोन टाइप्स मध्ये डिवाइड होणार आहे, म्हणजे ते हायर प्लांट्स मध्ये आणि लोअर प्लांट्स मध्ये कसं घडतं। नेक्स्ट स्लाइड वर आपल्याला दिसते व्हाट इज रिप्रोडक्शन। जर म्हटलं तर रिप्रोडक्शन काय आहे, तर सजीवांमध्ये नवीन जो सजीव आहे किंवा त्याच्यापासून जे तयार होणारे ऑफस्प्रिंग आहेत ते बनवण्याची जी ॲबिलिटी असते, त्यांच्यामध्ये जी नवीन पुनरुत्पादन करण्याची जी क्षमता आहे तिलाच आपण रिप्रोडक्शन म्हणतो। रिप्रोडक्शनचे जी पद्धती आहे ती मेनली दोन टाईपची, एक म्हणजे असेक्सुअल रिप्रोडक्शन आणि दोन सेक्सुअल रिप्रोडक्शन। असेक्सुअल रिप्रोडक्शनलाच आपण अपोमिक्सिस म्हणतो। अपो मीन्स विदाउट, ज्यामध्ये नसणार आहे गमिट फॉर्मेशन। यात सांगता येईल की जिथे मिक्सिंग होत नाही, जिथे सिंगल पॅरेंट्स फक्त सिंगल पॅरेंट्सच्याच मदतीने नवीन यंग वन तयार होत असतो त्याला आपण असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणतो। याचे दोन महत्त्वाच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या म्हणजे नवीन जो जीव तयार होणार आहे तो एकाच पॅरेंटपासून बनणार आहे। याचा फायदा एक की त्याच्यात मिक्सिंग होणार नाही किंवा वेगळे गमिट फॉर्मेशन वगैरे काही दिसणार नाही आहे। जो यंग वन असेल तो एक्झॅक्ट कॉपी असणार आहे पॅरेंटची, म्हणजेच तिथे घडणार आहे असेक्सुअल रिप्रोडक्शन। सिंगल पॅरेंट इन्वॉल्व आहे, तर सेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण तिथे एम्फी मिक्सिस म्हटलं जाते। एम्फी म्हणजेच बोथ, आणि मिक्सिंग होत आहे त्याला आपण म्हणू शकतो की वेगवेगळे दोन गमिट्स, जिथे मेल आणि फिमेल गमिट्स एकत्र होतात त्याला आपण सेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणतो। दोन वेगवेगळे गमिट्स म्हणजे काय, तर एका ठिकाणी मेल आणि फिमेल एम्फी मिक्सिस म्हणू शकतो किंवा इट इज अ प्रोडक्ट ऑफ सेक्सुअल रिप्रोडक्शन। मग दोन वेगवेगळ्या काय म्हणता येईल, दोन वेगवेगळ्या पॅरेंट्सपासून जे गमिट तयार झालेले आहेत त्यांच्या मिक्सिंगमुळे किंवा त्यांच्या क्रोमोझोमच्या मदतीनं इथे हॅप्लॉइड क्रोमोझोम आणि हॅप्लॉइड क्रोमोझोम हे दिसून येतील, आणि त्यांच्यापासून जे डिप्लॉइड झायगोट बनणार आहे त्याच्यापासून ते पुढे वाढ घडवून आणणार आहे। यालाच म्हणतो आपण दॅट इज अ सेक्सुअल रिप्रोडक्शन। यामध्ये व्हेरिएशन्स दिसतील की जीन जे आहेत ते तिथे एकत्र येतील आणि त्याच्यामुळे त्यांच्या नवीन जो यंग वन तयार होईल तिथे व्हेरिएशन्स येणार। नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहू शकतो की या स्पेशली या स्लाइडमध्ये आपण फक्त असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय ते पाहू। तर इथे ज्या सर्वांना माहिती आहेत त्या चार टाईप्स दिले आहेत। फर्स्ट दॅट इज अ बायनरी फिशन, सेकंड बडिंग, थर्ड स्पोर फॉर्मेशन आणि जेम्युल फॉर्मेशन। याची एक्झाम्पल्स आपण बघितलेली आहेत, तरीही पुढच्या डायग्राम्समध्ये लक्षात येतील। असेक्सुअल रिप्रोडक्शन हे आपण क्लिअर केलं आहे, जिथे गमिट फॉर्मेशन नाही आहे, सिंगल एका पॅरेंटपासून नवीन ऑफस्प्रिंग तयार होतात त्याला आपण असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हटलं आहे। फर्स्ट एक्झाम्पल इथे दाखवलेलं आहे दॅट इज फिजन, किंवा त्याला आपण बायनरी फिजन म्हणतो। बायनरी फिजनमध्ये हा एक अमीबा आहे, जो अमीबा इथे जो न्यूक्लियस आहे तो न्यूक्लियस काही वेळानंतर एनलार्ज होतो, स्वतःची ग्रोथ करून घेतो आणि काही वेळानंतर लगेच तो तिथे दिसत आहे स्ट्रक्चर, त्याला स्वतः एकमेकांपासून ते सेपरेट होण्याचा प्रयत्न करत आहे। दोन वेगवेगळे न्यूक्लियस त्यांना फॉर्म करायचे आहे। आधी त्यांनी स्वतःची ग्रोथ करून घेतली, नंतर ते एनलार्ज झाले आणि कम्प्लीट डेव्हलपमेंट नंतर ते एकमेकांपासून वेगळे होतील। स्टेपमध्ये ते एक्झॅक्ट फर्स्ट सारखीच दोन डॉटर सेल तयार करून दोन अमीबा तयार करतील। हे झालं बायनरी फिजन। सेकंड आहे स्पोर फॉर्मेशन। स्पोर फॉर्मेशनमध्ये आपल्याला इथे एक झूस्पोर फॉर्मेशन दिसत आहे आणि दुसरं आहे कोनिडिया फॉर्मेशन। झूस्पोर म्हणजे काय, तर हा जो एक्झाम्पल वाईज दिलेला आहे क्लॅमॅडोमोनास, तो क्लॅमॅडोमोनास एक मदर सेल आहे आणि त्या मदर सेलमध्ये छोटे छोटे जे झूस्पोर आहेत ते स्वतःला डेव्हलप करत आहेत। आफ्टर मॅच्युरिटी हा मदर सेलचा जो सॅक आहे तो फुटणार आणि त्यातून हे सगळे छोटे छोटे झूस्पोर बाहेर निघतील।
नेक्स्ट या डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे की जिथे आपण पेनिसिलियम म्हणतो, पेनिसिलियम हे एक फंगस आहे. त्या फंगसवर इथे शॉर्ट जे स्ट्रक्चर दिसत आहे याला आपण कोन म्हणतो. हे कोन काही धक्का लागल्यामुळे किंवा तिथे काही हालचाल झाल्यामुळे तिथे खाली पडतील, ॲक्सिडेंटली ते जमीनवर जर पडले तर या कोनापासूनच नवीन पेनिसिलियम तयार होणार आहेत, नवीन फंगस तयार होतील. याला आपण म्हणत असतो दॅट इज अ स्पोर फॉर्मेशन इन कोनिडिया आणि स्पोर फॉर्मेशन इन अ झूस्पोर. नेक्स्ट आहे रिजनरेशन. बेस्ट एक्झाम्पल सर्वांना माहिती आहे प्लॅनेरिया. प्लॅनेरिया एक असा जीव आहे की ज्याच्यामध्ये त्याचा छोटासाही जर बॉडीचा पार्ट तुटला तर त्याच्यापासून नवीन प्लॅनेरिया बनतील आणि ते त्यालाच आपण रिजनरेशन म्हणतो. रिजनरेशनमध्येच आपल्याला प्लांट्समध्ये किंवा एक आणखी जो लोअर ऑर्गॅनिझम आहे तो म्हणजे ईस्ट. ईस्ट ज्याच्यावर बडिंग घडत असते तो बडिंग जो आहे त्याला आपण सांगू शकतो की छोटासा एक जो ईस्ट आहे त्याच्यावर आपण दाखवतो एक हा जो पॅरेंट सेल आहे त्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे. न्यूक्लियस आणि खाली व्हॅक्युअल दिसत आहे, स्मॉल बॉडी किंवा त्याच्यामध्ये त्याचं जे न्यूट्रिटिव्ह मटेरियल असणार आहे. हा न्यूक्लियस काही वेळानंतर एनलार्ज होतो, वाढत जातो आणि त्याच्यावरच या मेन जे पॅरेंट सेल आहे त्याच्यावर एक छोटासा बड येतो. बडमध्ये सुद्धा न्यूक्लियस असणार आहे, स्वतःसाठी लागणारं न्यूट्रिशन तो या हा जो बड आहे हा कम्प्लीट न्यूट्रिशन ह्या पॅरेंट सेलपासून घेतो आणि स्वतःला मोठं होत होत कम्प्लीट मॅच्युरिटीनंतर हा या पार्टपासून वेगळा होतो. वेगळा झालेला पार्ट काही वेळानंतर सेपरेट झाल्यावर स्वतःची एक नवीन आयडेंटिटी तयार करतो. हा बड आता सेपरेट झालेला आहे. या स्लाइडमध्ये आपल्याला हे डिटेलमध्ये दिसत आहे. हा अमीबा फॉर्मेशन झालेला आहे बायनरी फ्युजन थ्रू झूस्पोर क्लॅमॅडोमोनासमध्ये आणि पेनिसिलियममध्ये दिसतंय. बडिंग ही ईस्टमध्ये सर्वांना माहीत आहे, तर जेमेल फॉर्मेशन हे स्पॉन्जेसमध्ये जे पाण्यात किंवा समुद्राच्या तळाशी आपल्याला स्पॉन्जेस दिसतात पोरीफेरा फायलमचे त्यांना आपण स्पॉन्जेस म्हणतो. नेक्स्ट आहे असेक्झ्युअल रिप्रोडक्शन इन अ हायर प्लांट्स. हे आपण मोठे प्लांट्स जे असतात की जे आपण ज्यांना आपण अँजिओस्पर्म आणि जिम्नोस्पर्म म्हणतो नेमकं त्याच्यामध्ये काय घडत असेल तर ह्या दोन मेथडनी आपण असेक्झ्युअल रिप्रोडक्शन पाहू शकतो. एक तर नॅचरल मेथड आणि दुसरी असणार आहे आर्टिफिशियल मेथड. नॅचरल मेथड म्हणजे जिथे मानवाचा हस्तक्षेप नसणार आहे, ह्युमन बिईंग तिथे इन्वॉल्व्ह नाही आहे. डायरेक्टली जे झाड आहे किंवा जे छोटंसं एखादं रोपटं आहे ते स्वतःच्याच मदतीने मातीशी संपर्कात येऊन स्वतःच्या नवीन अनेक छोटे छोटे प्लांट्स जे आहे ते ग्रो करणार आहे. त्यात आपल्याला चार वेगवेगळ्या टाईप्स दिसतील, स्टेम कटिंग, लिव्ज कटिंग, रूट कटिंग आणि बड कटिंग. स्टेम सर्वांना माहिती आहे, एखादी फांदी आपण जर पाहिली किंवा एक्झाम्पल वाईज सांगता येईल की आपला जो पुदिना असतो, पुदिना किंवा मोगरा यांना जर मातीचा संपर्क आला तर ते स्टेम जे आहे तिथूनच नवीन ग्रो करायला सुरुवात होते, ज्याला आपण दाब कलम वगैरे म्हणतो. पण हे आपण न करता फक्त आपोआप होणे. त्यानंतर लॉन ग्रास असो किंवा हे धावते मूळ आहेत यांना आपण नॅचरल मेथड म्हणतो. त्यानंतर लिव्ज कटिंग, कटिंग करण्याची गरज नाही पण आपल्याजवळ सर्वांना एक माहिती असलेला जो प्लांट आहे दॅट इज ब्रायोफायलम म्हणजेच पानफुटी. पानफुटी जी आहे ती तिचा जर कोणताही प्लांटचा पार्ट जर खाली पडला तर सरळ सरळ त्याच्यापासून खूप जास्त प्रमाणात आपल्याला नवीन पानफुटीची झाडं दिसतील. रूट कटिंग हे सर्वांना माहिती आहे, सायनाडॉन किंवा आपण त्याला लॉन ग्रास म्हणतो की जे गवत आहे ते त्याचं आपोआपच पुढे पुढे ते रूटच्या मदतीनं लागत जाते. त्यानंतर बड कटिंग, एखाद्या प्लांटचा जर डोळा किंवा आपण गुलाबाचा किंवा आणखी कोणते की ऊस वगैरे जर म्हटलं तर ते नोड आणि इंटरनोड असे दोन पार्ट पडतात, तिथला बड जर तिथे आपोआप जमीनवर पडला तर त्याला आपण बड कटिंग म्हणू शकतो. सेकंड मेथड आहे आर्टिफिशियल मेथड ऑफ व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन.
आर्टिफिशियल या शब्दातच याचा पूर्ण अर्थ लक्षात येईल. आर्टिफिशियल मीन्स जिथे ह्युमन बीइंग इन्वॉल्व आहे. मानवाच्या मदतीनं एकापासून हजारो झाडं बनवण्याच्या पद्धतीला आपण आर्टिफिशियल मेथड म्हणतो. यात सुद्धा चार मेथड आहेत, दॅट इज कटिंग, ग्राफ्टिंग, टिश्यू कल्चर आणि मायक्रो प्रोपगेशन. एखादा प्लांट असेल, फुलाचं झाड असेल, तर त्याला आपण एकच झाडाच्या 10-20 कटिंग जर केल्या की छोट्या छोट्या स्टेम ज्या आहेत त्या कट केल्या आणि त्या लावल्या. जर एक्झाम्पल वाईज पाहायचं झालं तर गुलाब जर आहे किंवा मोगरा आहे, चांगला वाढ झालेल्या झाडाची जर मी 8 ते 10 कटिंग काढल्या, छोट्या छोट्या स्टेम वेगळ्या केल्या आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी मातीत लावून दिल्या, तर त्याला मी कटिंग म्हणू शकतो. एक्झॅक्ट आयडेंटिकल कॉपीज तिथे बनतील की जसं झाड आहे, जे पॅरेंट प्लांट आहे, त्याच्यासारख्याच नवीन ह्या सर्व कटिंग तयार होतील. त्यानंतर ग्राफ्टिंग, टिश्यू कल्चर आणि मायक्रो प्रोपगेशन ह्या आर्टिफिशियल मेथड आहेत, त्या आपण डिटेलमध्ये पाहू. कटिंग सांगायचं झालं तर आपण कोणताही पार्ट घेतलं तरी चालेल, नेमका कोणता, तिथे रूट असो, तिथे स्टेम असो किंवा लिव्ज असो. ह्याच्यापैकी आपण एक छोटासा जो त्याला प्रोपॅगुल म्हणतात, तो छोटासा पार्ट जो आहे तो आपण घेतला आणि मॉइस्ट सॉइलमध्ये म्हणजेच ओलसर मातीमध्ये प्लस केला तर तिथे आपल्याला नवीन प्लांट दिसून येतं. या कटिंगमध्ये म्हणजेच जी झाडाची फांदी तोडलेली आहे तिथे सर्वात महत्वाचा पार्ट असतो, दॅट इज प्रायमरी मेरिस्टेम. ही कटिंग लावताना लक्षात ठेवायचं, जर आपण वरचा टोकाचा भाग घेतला, कारण नेहमी झाडाचा शेंडाच वाढत असतो, या प्रायमरी मेरिस्टेमचा फायदा हा होतो की ती लवकर ग्रो होते. ही जी मेथड आहे ती खूप जास्त कन्व्हिनियंट आहे, सगळ्यांना माहिती आहे की यात काही खर्च लागत नाही आणि ही खूप स्वस्तात होणारी चांगल्यात चांगली मेथड आहे प्रोपोगेशनची, जिथे जास्तीत जास्त आपण झाडं लावू शकतो. नेक्स्ट मेथड आहे ग्राफ्टिंग. या ग्राफ्टिंगमध्ये आपल्या लक्षात येईल की एखाद्या झाडाचा जर विचार केला की याच्यामध्ये काहीतरी आपल्याला जर पाहायचं आहे की एखाद्या झाडाची जे फुलाची क्षमता आहे तिथे फुलं जास्त ग्रो होतात आणि एखाद्या प्लांटमध्ये त्याची स्टेम जी आहे ती खूप छान आहे, म्हणजेच तिथे ती सहज नवीन जी त्याची ॲबिलिटी आहे ग्रो करण्याची ती चांगली आहे, तिथे पानं किंवा त्याचा जो स्टेमचा पार्ट आहे तो चांगला आहे किंवा जास्त ग्रो करणार आहे. मग अशा दोन्ही वेगवेगळ्या प्लांटचा जो पार्ट असतो किंवा त्याचे जे दोन्ही याचे जेनेटिकल मटेरियल आहेत ते आपल्याला जर एखाद्या स्पेशल एकाच झाडात वाढवायचे असतील तर आपण तिथे ग्राफ्टिंगच्या मदतीने हे एकत्र करू शकतो. दोन वेगवेगळ्या झाडांचा इथे वापर होणार आहे. एक जो मातीत रुतलेला आहे त्या झाडावर आपल्याला दुसऱ्या झाडाची एक दांडी इन्सर्ट करायची आहे. त्या इन्सर्शनला किंवा ज्या पार्ट आपण एका ठिकाणी आणणार आहोत त्याला आपण ग्राफ्टिंग म्हणतो. लक्षात ठेवायचं, इथे दोन वेगवेगळे प्लांट आपल्याला यूज करायचे आहे. एक जो मातीमध्ये रुतलेला आहे त्या प्लांटच्या पार्टला आपण स्टॉक म्हणणार आहोत, तर जो पार्ट आपण तिथे इन्सर्ट करणार आहोत म्हणजेच त्याला सियॉन म्हटल्या जाईल. सियॉन आणि स्टॉक हे दोन्ही शब्द लक्षात ठेवायचे. बेझल पार्ट म्हणजे जमिनीत रुतलेला ज्याची मुळं जमिनीच्या आतमध्ये आहेत आणि दुसरा पार्ट म्हणजे जो आपण त्याच्यावर बांधणार आहोत. डायग्रामच्या मदतीने हे आपण क्लिअर करू. या ग्राफ्टिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते ती कॅम्बियम. आता हा कॅम्बियम हा पार्ट काय आहे, तर जिथे झायलम आणि फ्लोएम असे झाडाचे जे टिश्यू आहेत यांचा जो रोल आहे तो खूप महत्त्वाचा. कशासाठी, तर आपण पाहतो की मोनोकॉट किंवा डायकॉटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त एक स्ट्रक्चर दिसतं की जिथे या प्लांटमध्ये जर मी विचार केला की हा जो पार्ट आहे तो बेझल पार्ट झाला, याचा जमीनमध्ये हा रुतलेला आहे आणि मला इथे दुसरा एक पार्ट अटॅच करायचा आहे ज्याच्या मदतीनं मी एक नवीन प्लांट ग्रो करू शकते. इथे मी हा नवीन प्लांट आणलेला आहे आणि याचा पार्ट जो आहे इथे जोडला. दोन्ही यांना एकत्र करण्यासाठी इथे मला काही दिवस हे टिश्यू एकत्र व्हायसाठी हे बांधून ठेवावं लागतील. हे बांधणं केव्हा पॉसिबल होईल, जेव्हा ही स्टेम आणि ही स्टेम सारख्या आकाराची असेल आणि यांचे टिश्यू सारखे असतील.
इथे अटॅच होण्यासाठी जो एरिया आहे, जो घेर आहे, याला आपण कॅम्बियम म्हणू शकतो. कॅम्बियम हे आपल्याला डायकॉट प्लांटमध्ये दिसणार आहे आणि ती मोनोकॉटमध्ये अब्सेंट असते. म्हणूनच मोनोकॉटमध्ये कॅम्बियम किंवा ग्राफ्टिंग करणं पॉसिबल नाहीये. नेक्स्ट स्लाइडवर आपण पाहू शकतो बडिंग. बडिंग ही आणखी एक महत्त्वाची पद्धत आहे आर्टिफिशियल मेथडमधली, की जे टिश्यू असतात छोट्या प्रमाणावर, किंवा आपण इथे ईस्टचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, छोट्याशा एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये आपण मटेरियल जर घेतलं तरी ते आरामात तिथे तयार होऊ शकतं. व्यवस्थित सांगायचं झालं तर बेसिकली अशी पद्धत आहे की ज्याच्यामध्ये सिंगल बड, छोटासा एक बड, ज्याला आपण डोळा म्हणतो. बड म्हणजे काय तर बटाटा पाला असेल त्याच्यावर जो हिरवा कोंब येतो, तो जो लीफ लाईक स्ट्रक्चर दिसते त्याला आपण बड म्हणतो. हा डोळा जो आहे तेवढ्याशाच पार्टवरून आपण नवीन प्लांट ग्रो करू शकतो. बड विथ अ स्मॉल पार्ट ऑफ बार्क, त्याच्या बाहेरच्या कोटिंगवर जो छोटासा बड येतो त्याच्या मदतीनं आपण बडिंग हा एक चांगला पर्याय तिथे वापरू शकतो. नेक्स्ट आहे टिश्यू कल्चर आणि मायक्रो प्रपोगेशन. टिश्यू कल्चर किंवा मायक्रो प्रपोगेशन ही अशी मेथड आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त क्वांटिटीमध्ये प्रोडक्शन करायचं असेल, किंवा आपल्याला एकदमच एखाद्या लॅबोरेटरीचा वापर करून जर ही मेथड करता येते, हे आपण आधी पाहिलेलं आहे की एकदम जर टोटी पोटेन्सी हा शब्द आपण याच्यात वापरू शकतो, की जिथे एखादं झाड आहे, किंवा एक्झाम्पल वाईज आपण पाहू शकतो गाजर, कॅरट जे आहे, ड्युकस कॅरोटा म्हटलं जाते याला, या कॅरटला जर आपण छोट्या छोट्या जर एकाच गाजराला 1000 भागांमध्ये कट केलं आणि ते जर व्यवस्थित मिडियममध्ये, मिडियम त्याला अगार जेल लागेल, त्या अगार मिडियममध्ये त्याला एक न्यूट्रिशनल कंडिशन मिळणार आहे की पोषक वातावरण कोणतं, तर तिथे त्याचे रूट आणि त्याची जी स्टेम आहे दोन्ही ग्रो होतील. म्हणजेच तिथे त्याला जे मातीत वातावरण मिळतं तेच तिथे त्याला लॅबोरेटरीमध्ये मिळेल. अशा मिडियममध्ये ते 1000 तुकडे आपण वेगवेगळ्या टेस्ट्यूबमध्ये त्याचा प्लांट करून आपण तिथे एकाच गाजराचे 1000 जे प्लांट आहे ते नवीन ग्रो करू शकतो. आणि हे छोट्या क्वांटिटीवर होतं म्हणूनच याला आपण तो छोटासा जो पार्ट घेतो, ज्या झाडाचा पार्ट घेतलेला आहे त्याला आपण एक्सप्लांट म्हटलेला आहे किंवा मदर प्लांट म्हटलेला आहे. आणि जो पार्ट आपण घेत आहो त्याच्या मदर प्लांटपासून तसेच आपल्याला त्या मदर प्लांटसारखेच नवीन छोटे जे प्लांट मिळणार आहे, एका प्लांटपासून 1000 प्लांट मिळण्याची पद्धत जी आहे तिला आपण टिश्यू कल्चर म्हणतो, किंवा छोटा क्वांटिटीमध्ये घेतो म्हणून त्याला आपण मायक्रो प्रपोगेशन सुद्धा म्हणतो. ही एक खूप जास्त इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट मेथड आहे आणि खूप जास्त प्रोडक्शन करण्यासाठी हिचा मदत होत असतो. अपायकल मेरिस्टेम हा पुन्हा इथे वापरलेला शब्द, म्हणजे आपण जो वरचा प्लांटचा जो एकदम टोकाचा भाग जर घेतला तर तो खूप फायदेशीर असतो आणि त्याच्यापासून आपल्याला एक्झॅक्ट कॉपी भेटते पॅरेंट प्लांटची. म्हणजेच इथे क्लोनिंग सुद्धा म्हटलं तरी चालेल. क्लोनिंग म्हणजे एकदम जसेच्या तसेच प्लांट तयार करणे. ही झाली 4 आर्टिफिशियल मेथड. या सर्वात महत्त्वाची जी मायक्रो प्रपोगेशन किंवा टिश्यू कल्चर ही मेथड आहे, तिचं काही बरंच महत्त्व आहे. ती म्हणजे आपल्याला जर प्लांट्स पाहिजे खूप जास्त क्वांटिटीवर, तर ही वापरल्या जाणारी मेथड जी आहे ती आपल्याला खूप जास्त महत्त्वाची वाटते. याच्यामध्ये आपण जे मदर प्लांट किंवा जे आपल्याला पाहिजे हवं असलेलं जे डिझायर कॅरेक्टर आहे ते आपण सर्व झाडांमध्ये पाहू शकतो. जेनेटिकली आयडेंटिकल प्लांट आपल्याला या पद्धतीने मिळू शकतात. एकाच प्लांटपासून 1000 प्लांट मिळण्याची जी पद्धत आहे म्हणजेच रॅपिड मल्टिप्लिकेशन या मेथडमध्ये घडत असते. लार्ज नंबर ऑफ प्लांटलेट्स कॅन बी ऑप्टेड इन अ शॉर्ट पिरियड अँड इन अ स्मॉल एरिया. यात आपण सांगू शकतो की जे मायक्रो प्रपोगेशन आहे ही
खूप कमी जागेमध्ये आणि खूप कमी वेळात आपल्याला जास्तीत जास्त नवीन प्लांट ग्रो करण्यासाठी मदत करेल. यामध्ये आपण ही जी पद्धत आहे हिचा वापर करून ज्या डिफिकल्ट किंवा ज्या सरळ आपण सांगू शकतो की ज्या झाडांचा आपण ग्राफ्टिंग किंवा बडिंग किंवा कटिंग ह्या करू शकत नाही, जे खूपच जास्त डेलिकेट प्लांट असतील अशा स्पेसिसला या मायक्रो प्रोपगेशनच्या मदतीने आपण ग्रो करू शकतो आणि हे खूप युजफुल असणार आहे की जिथे कोणताच ऑप्शन चालत नाही त्या ठिकाणी आपण यांना वापरून आपली जी नीड आहे ती पूर्ण करू शकतो. आणि यालाच आपण याचा फायद्याने आपलं काम पूर्ण होऊन जाईल. म्हणूनच मायक्रो प्रोपगेशन ही खूप जास्त महत्त्वाची एक मेथड आहे जी आर्टिफिशियल म्हटल्या जाते. याचेच जर पाहायचे झाले तर काही सिग्निफिकन्स किंवा आपण त्याला ॲडव्हान्टेजेस सुद्धा म्हणू शकतो. व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन हे नॅचरल किंवा आर्टिफिशियल दोन्ही प्रकारे होत असते. जर आपल्याला एकाच प्रकारचे खूप जास्त प्लांट तयार करायचे असतील तर आपण तिथे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करतो. व्हेजिटेटिव्ह म्हणजेच प्लांटचा असा पार्ट जो रूट, स्टेम, लीव्स किंवा बड या प्लांटच्या पार्टपासून नवीन प्लांट ग्रो करण्याची जी मेथड आहे तिला आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन म्हणतो. जीनोटाइप ऑफ पॅरेंटल प्लांट इज मेंटेन इन प्रोजेनी. जो काय त्यांचा जेनेटिक मटेरियल आहे, जो पॅरेंट प्लांटमध्ये त्याचे जे कम्प्लीट त्याचं जे जेनेटिकल कॅरेक्टर्स आहेत ते त्या यंग वनमध्ये दिसून येतील. जे प्रोडक्शन कराल ते सर्वच्या सर्व पॅरेंट प्लांटसारखेच म्हणजे क्लोन्स असणार आहेत. आणि ही जी मेथड आहे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनची ही खूप जास्त सिंपल, इकॉनॉमिक आणि फास्ट आहे. म्हणजेच आपण त्याला सांगू शकतो की एकदम सोपी पद्धती आहे, पैशाच्या बाबतीतही कमी खर्चाची आहे आणि आपल्याला जी ग्रोथ लागते झाडाची की जिला खूप वेळ द्यायची गरज नाही आहे, ह्या सर्व गोष्टी या व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनमध्ये घडून येत असतात. या सगळ्या ज्या प्लस पॉईंट आहेत हे आपल्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनमध्ये दिसून येतील आणि याचाच फायदा घेऊन असेक्झुअल रिप्रोडक्शन हे कम्प्लीट होत असतं. ओव्हरलुक जर म्हटला तर आपण सांगू शकतो रिप्रोडक्शन हे लोअर आणि हायर प्लांट्स दोन्हीमध्ये होते. मेनली दोन टाईप्स आहेत, असेक्झुअल आणि सेक्झुअल रिप्रोडक्शन. असेक्झुअल रिप्रोडक्शनला आपण अपोमिक्सिस म्हटलं तर सेक्झुअल रिप्रोडक्शनला आपण ॲम्फिमिक्सिस म्हटलं. डिफरन्स लक्षात घ्यायचा झाला तर आपण तो सांगू शकतो की असेक्झुअल रिप्रोडक्शनमध्ये एक सिंगल पॅरेंट राहणार आहे जिथे पॅरेंटसारखेच आयडेंटिकल कॉपीज प्रोजेनी बनतील. सेक्झुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल आणि फिमेल गमिट्स इन्वॉल्व्ह होतील, म्हणजे तिथे नवीनमध्येच नवीन जो न्यूबॉर्न असेल त्याच्यामध्ये व्हॅरिएशन्स येतील. सॉरी, असेक्झुअल जे रिप्रोडक्शन आहे तिथे लोअर ऑर्गॅनिझममध्ये घडते तेव्हा चार टाईप मेन आहे, बायनरी फिजन, बडिंग, स्पोर फॉर्मेशन आणि जेम्युल फॉर्मेशन. डायग्रामच्या मदतीने आपण क्लिअर केलं आहे. असेक्झुअल रिप्रोडक्शन हायर प्लांट्समध्ये दोन प्रकारे घडणार आहे, नॅचरल मेथड आणि आर्टिफिशियल मेथड. डिटेलमध्ये आपण आर्टिफिशियल मेथड पाहिलेले आहेत, कटिंग, ग्राफ्टिंग, बडिंग आणि टिश्यू कल्चर. त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे ते इकॉनॉमिकली खूप जास्त फायदेशीर आहेत आणि ते नेमकं आपल्याला कसं मदत करते तर ते प्रोडक्शन करताना एक्झॅक्ट कॉपी बनवते, म्हणजे तिथे क्लोनिंग घडते. ही खूप फास्ट मेथड आहे त्यामुळेही फायदेशीर आहे. नेक्स्ट आपण पुढच्या PPT मध्ये बघू. थँक्यू.